जो अपन को ना चाहे उसको हम क्यों चाहे, अशी बात है ना. ह्या काय रिअल लाईफच्या गोष्टी आहे. आता तुमचं वय ते आहे, तुम्ही ह्या शब्दांमध्ये तुम्हाला कनेक्ट होते म्हणून त्या शब्दात बोलत. नशीब म्हणजे जेव्हाच्या भरवशावर सोडतो आपण. इथं ते नाही आहे. इथं ते डेस्टिनी असते जे आपण स्वतः एखादी गोष्ट केल्यानंतर आपल्या लाईफमध्ये. कारण की आपल्यासमोर रोल मॉडेल नसते, कोणत्या क्षेत्रामध्ये रोल मॉडेल नसतो. आणि जिथं संख्या जास्त ते बरोबर असेल असं आपण समजतो. आणि त्या आजपर्यंत इथल्यापैकी कोण ग्रामसभेमध्ये गेला आहे. आता आपली ही कंडिशन आहे. पंचायत राज काय आहे, औकात का प्रश्न तयार हो जाता है. आपण जे मिडल क्लास नाही आहे, आपण लोअर मिडल क्लास बी नाही आहे, आपण त्याच्या खाली आहे. ठीक आहे, आपण फक्त आपली पार्टने फटून घ्यायची की मी मिडल क्लास आहे. पण आपण जे यूथ आहो, आपल्यापाशी एक वेगळं व्हिजन असायला पाहिजे, है ना. आपण करू शकतो. सर्वांना नमस्कार माझा. आता जनरली मी शांतच राहत असतो, पण क्रिकेट मात्र खेळत होतो तेव्हासुद्धा. पण मला गावातून माझ्या आधीसुद्धा काही लोक शिकलेले होते. पण शिकायचं, जायचं, पैसे कमवायचे आणि आपल्या दुनियेत हरून जायचं. नंतर गावाला माहीत पडत नाही की हा बाबू आला गेला, कुठे आला कुठे राहतो, काही घेणं नाही. असंच होतं जनरली. कोणीतरी करोडपतीसुद्धा बनून जातो कुठंतरी मोठ्या शहरामध्ये. एखादा घर घेतो, मोठं टोलेजंग घर, कार आणि त्याची फॅमिली, है ना. हे सगळं करत असताना आपण जिथून निघालो, ज्या ठिकाणून आलो, जो बेस आहे मूळ आपलं, ते मात्र जाणीवपूर्वकरित्या दूर सारलं जाते किंवा विसरून गेलं जाते ते. तर माझा हेतू हाच होता की जेव्हा केव्हा मी बनेल, काहीतरी बनेन जिंदगीमध्ये, तेव्हा माझ्या गावासाठी काहीतरी करेल. प्लॅन ठरलेला नव्हता की करायचं काय म्हणून. पण लाईफमध्ये कोणालाही काहीतरी करण्याची संधी देत असते, त्याला म्हणतात डेस्टिनी. म्हणजे आपण सिंपल भाषेत त्याला नशीब म्हणतो, पण इंग्लिशमध्ये डेस्टिनी म्हटलं जरा वेगळं होतं. नशीब म्हणजे जेव्हाच्या भरवशावर सोडतो आपण. इथं ते नाही आहे. इथं ते डेस्टिनी असते जे आपण स्वतः एखादी गोष्ट केल्यानंतर आपल्या लाईफमध्ये समोर काय करावं हे आपल्याला सुचवते. आपल्याला तशी दृष्टी येते की हां, अब मैं यहाँ पे हूँ, आगे जाके मुझको ये करना है ना. तर इंजिनिअरिंग झाली होती माझी, पण ते सुद्धा फार कष्टानं पूर्ण केली. कारण की पैसे नव्हते आणि कर्ज काढून शिकवायचं असं आमच्या घरच्यांनी ठरवलं होतं ते. तर साधारण घरच्या पोराला इंजिनिअरिंग करणे म्हणजे पोरगा हुशार आहे बा म्हणून त्याला काहीतरी चांगलं शिकवायचं अशी इच्छा असते. मेडिकल आपण शिकू शकत नाही कारण की तेवढा पैसा नसतो, आणि इंजिनिअरिंग म्हणजे होऊन जाते. आता मी डिप्लोमा केला होता पॉलिटेक्निक. म्हणजे माझी इच्छा होती 10वीत असताना काहीतरी D.Ed केल्यानंतर टीचर बनू शकतो बा. कारण की एक टीचर होते आमच्या गावाला, ते जरा पसंत होते की हां हम बनेंगे तो ये टीचर जैसा ही बनेंगे, है ना. तर असते. कारण की आपल्यासमोर रोल मॉडेल नसते, कोणत्या क्षेत्रामध्ये रोल मॉडेल नसतो. आणि जो एखादा चांगला व्यक्ती दिसतो आपल्याला, जसं आपल्या काय बोलते दिल की बजी गिटार म्हणतो ना आपण, म्हणजे ट्युनिंग आपले जुळतात एखाद्या व्यक्तीसोबत किंवा एखाद्या पर्सनॅलिटीसोबत. ट्युनिंग जेव्हा जुळते आपले, तेव्हा वाटतं की हां दिस इज द पर्सन आय वॉन्ट टू बिकम, लाईक दिस, लाईक हिम और लाईक हर. त्याच्यासारखं बनायचं आहे आपल्याला, है ना. जनरली आपण असं विचार करत असतो. पण जेव्हा मी म्हणजे 10वी झाली त्यानंतर सगळा सिनेरिओ चेंज झाला होता. D.Edमध्ये तर जॉब असे वाचले नव्हते, कारण की माझ्याच गावचे 2 पोरं D.Ed झाल्यानंतर त्यांना जॉब नव्हते. मग डिप्लोमाला गेलो. डिप्लोमा गेल्यानंतर जेव्हा पूर्ण झाला, आर्वीला गव्हर्मेंट पॉलिटेक्निक आर्वीमधून डिप्लोमा जेव्हा केला, तेव्हा माझ्यापाशी 3 जॉब होते. टाटा मोटर्स, बजाज ऑटो आणि महिंद्रा अँड महिंद्रा. 3 जॉब होते. तेव्हा मला कोणीतरी सुचवलं म्हणजे नातेवाईकांनी, ज्यांची आपण सल्ला घेतो, एक्सपर्ट ॲडवाइस, अब क्या लॉक किया जाए, है ना. तो हम जब ऑडियंस पोल लेते हैं, ऑडियंस पोल जेव्हा घेतो ना आपण, तेव्हा थोडंसं तरी अमिताभ बच्चन जसा विचारतो कि आप ऑडियंस के साथ जाना चाहते हैं, तो ज़्यादातर लोग ऑडियंस के साथ जाते हैं.
क्योंकि उनको लगता है कि हमसे ज़्यादा होशियार ऑडियन्स आहे. कारण की त्यांची संख्या जास्त असते ना. 10 जणांचं जरी चुकलेलं असेल तरी 90 जणांचं बरोबर असेल असं आपण अझूम करतो. अझूम म्हणजे आपण ठरवतो की मनाशी की भाई हां जिथं संख्या जास्त ते बरोबर असेल असं आपण समजतो. आणि त्यानंतर असंच मला ज्यांची राय घेतली आता काय करायला पाहिजे, जॉब करायला पाहिजे की इंजिनिअरिंग करायला पाहिजे. मॅक्सिमम लोकांनी हेच सुचवलं की जर डिप्लोमा असताना जशी 3-3 जॉब एवढ्या चांगल्या ठिकाणी आहेत, तर डिग्री झाल्यानंतर म्हणजे इंजिनिअरिंग झाल्यानंतर तर काय मग बल्लेच आहे ना. चांगल्या कंपन्या, चांगला जॉब आणि चांगला जास्त पेमेंटवाला जॉब. पण रियालिटी आणखी चेंज होत गेली. 2008मध्ये तुम्हाला सांगतो इंटरनॅशनल गोष्टींचा आपल्या लोकल लाईफवर काय परिणाम होते. आपण ह्या सोडून देतो का आता ट्रम्प तिकडे बैताडपणा करत आहे अमेरिकेत, त्याचा आपल्यावर काय फरक पडत आहे. तर त्यावेळी 2008मध्ये जे रिसेशन आलं होतं अमेरिकेमध्ये, अशीच होती आर्थिक मंदी. त्या आर्थिक मंदीमुळं बहुत साऱ्या लोकांचे जॉबसुद्धा गेले होते, स्पेशली IT सेक्टरमधले. म्हणजे BSc कम्प्युटर IT झालेले पोरं त्यांचे जॉब गेले होते आणि रिसेशन आलं होतं. त्यानंतर मग प्रोडक्शन म्हणजे इंटरनॅशनल लेवलवरचं आयात निर्यात हे कमी झाल्यामुळे प्रोडक्शन कमी होते आणि मग मार्केटमध्ये डिमांड नसल्यामुळं लोकांचे जॉब जातात. कारण की प्रोडक्शन करायचं नसलं तर मग वर्करची गरज नसते आणि मग त्या कंपन्या आपोआप कमी करत असते. तर तसंच झालं. मग जॉब नव्हते इंजिनिअरिंग केलेल्या आणि तेव्हापासून इंजिनिअरिंगला नाट लागली म्हणतो आपण. 2008 नंतर इंजिनिअरिंगला एवढी नाट लागली की इंजिनिअरिंगवाले असे रस्त्याने दिसतात पण कोणाला जॉब भेटत नाही, अशी परिस्थिती झाली है ना. पण तरी जॉब मलाही नव्हता लागला कारण की कॉलेज तो टॉप लेवलचं कॉलेज होतं त्या युनिव्हर्सिटीमधलं. पण प्लेसमेंट नाही आलं कारण की कोणी आल्याच नाही कंपन्या कॉलेजमध्ये आणि बाहेर जावं तरी मार्केटमध्ये डिमांड नाही है ना. म्हणजे आपण फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन जरी पास असलो, मी फर्स्ट क्लास डिस्टिंक्शन पास असलो तरीसुद्धा मला जॉब नव्हता इंजिनिअरिंग पासआउट कॉलेजमधून. कारण कॉलेज ऑफर करत नव्हते जॉब. 2-4 असे म्हणजे गव्हर्मेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे, गव्हर्मेंट इंजिनिअरिंग अमरावती आणि VGTI मुंबई, हे जे टॉप लेवलचे कॉलेज होते इंजिनिअरिंगचे, फक्त त्यामध्ये प्लेसमेंट होतं तेव्हा. त्यानंतर मग ठरवलं की अभी अपन को ट्रॅक चेंज करना पड़ता, जो अपन को ना चाहे उसको हम क्यों चाहे, अशी बात है ना. ह्या काय रिअल लाईफच्या गोष्टी आहे. आता तुमचं वय ते आहे, तुम्ही ह्या शब्दांमध्ये तुम्हाला कनेक्ट होते म्हणून त्या शब्दात बोलत. नाही तर आता इंग्लिश बी बोलू शकतो आपण. देर इज नो प्रॉब्लेम टू टॉक इन इंग्लिश, बट टू complete communication is that whatever I am saying you must have to understand that, है ना. म्हणजे एखादा संवाद तेव्हाच पूर्ण होतो जेव्हा समोरचा व्यक्ती काय बोलत आहे ते दुसऱ्या व्यक्तींना समजत आहे, त्यानंतर तो त्यावर रिॲक्ट करत आहे. म्हणजे ते कंप्लीट संवाद झाला, तो कंप्लीट कम्युनिकेशन. त्यानंतर मग मी गव्हर्मेंट जॉबची तयारी केली आणि मी लागलोसुद्धा. मग ऑर्डनन्स फॅक्टरी चंद्रपूरला 6 वर्ष जॉब केला. पण जॉब केल्यानंतर मनात सरळ असं वाटत होतं की गावासाठी काहीतरी करायलाच पाहिजे आपण. नेहमी जेव्हा गावाला यायचो तेव्हा पाहायचो कधी बस नाही यायची गावात. पावसाळा असला की गावाचा संपर्क तुटून जायचा, ते पूल असल्यामुळे पाणी भरून वाहते. गावात एक दवाखाना नाही आहे है ना. आणि गावाची परिस्थिती एकंदर अशी की सोयाबीन पेरणं सुरू केलं आणि पाऊस जास्त झाला की डुबलं, म्हणजे पिकत नाही लोकांना जास्त. तर माझा फॉर्म्युला हाच होता सुरुवातीपासून की कम में बम, जो भी करना है कम में बम करो, मीन्स मिनिमम इन्व्हेस्टमेंट मॅक्सिमम आउटपुट. आता हा जो काही प्रोग्राम चालू आहे त्यामध्ये आमचं इन्व्हेस्टमेंट फार कमी आहे. म्हणजे स्वतःच्या खिशातले पैसे टाकून आपण काहीतरी करून राहिलो बा, असं नाही आहे. हे पोरंसुद्धा असे ज्या फॅसिलिटी घेऊन राहिले, स्वतःचे पैसे खर्च नाही करून राहिले. पण या ठिकाणी ते नॉलेज जिथून आपण पोचलो. सुरुवात हे झाली, काय करायचं हे माहीत नव्हतं. पण आता म्हटलं चला आपण थोडं एज्युकेशनबद्दल माहिती आहे, जनरल नॉलेज आलं आहे बाहेरचं, तर सुरुवात करावं हे की एक मानव संसाधन तयार करायला पाहिजे. गावामध्ये कसं आहे आता निराशा पसरलेली आहे खूप साऱ्या गावांमध्ये. ते आपण गावातले असल्यामुळं आपल्याला पाळीमुळे माहीत असते काय आहे ना. आणि आपल्या इथले कोण आजपर्यंत इथल्यापैकी कोण ग्रामसभेमध्ये गेला आहे ना. आता आपली ही कंडिशन आहे. पंचायत राज काय आहे,
कोणाला माहीत नाही. 18 वर्षाच्या वर किती जण आहे इथे तुम्ही बसलेल्यापैकी ह्या गावातले? तर मग डेव्हलपमेंटची भाषा कशी करायची आपण, हा एक प्रश्न येते. जर कोणत्याही गावात डेव्हलपमेंट करायचं आहे तर तिथल्या लोकांना कळलं तर पाहिजे की ह्या गोष्टी येतात कशा आणि होतात कशा. पंचायत राज म्हणजे असं आहे की ज्यांनी जर इंडियन पॉलिटी वाचलं असेल, कोणीतरी वाचलं असेल, कोणीतरी वाचलं आहे? तू वाचलं आहे? वाचलं आहे ना? 73rd अमेंडमेंट ॲक्ट 1992. म्हणजे संविधानामध्ये 1992 साली एक कायदा पास झाला, त्याला पंचायत राज कायदा म्हणतो आपण. आणि त्याद्वारे भारतामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज सिस्टीम आली. 3 टियर पंचायत राज सिस्टीम, त्याला PRI म्हणतो शॉर्टकटमध्ये आपण. काही राज्यांनी ते 2 टियर केलं. म्हणजे जसं राजस्थान आहे, आंध्र प्रदेश आहे, यांनी फक्त काय ठेवलं, डिस्ट्रिक्ट लेवलवर डिस्ट्रिक्ट पंचायत, त्यानंतर डायरेक्ट ब्लॉक पंचायत. पण महाराष्ट्र आणि असे बाकीचे जे स्टेट आहेत त्यांनी पंचायत म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद असे 3 टियर पंचायत राज सिस्टीम तयार केली. त्याद्वारे सेंट्रल गव्हर्नमेंटमधून असो की स्टेट गव्हर्नमेंट असो, वेगवेगळ्या योजना ज्या असतात त्या जिल्हा नियोजन समितीमार्फत आपल्या गावाला येतात. ठीक आहे. आणि ते बनते ग्रामपंचायत बनल्यानंतर ग्रामसभा असते की ज्यामध्ये ठरवलं जाते की आपल्या गावासाठी काय काय करू शकतो. आता इथे काय होते, तुम्ही बहुत साऱ्यांचं असं असू शकते की अरे तिथे जाऊन धिंगाणाच होते, अरे काय जाऊन मी काय करू, है ना. कोणी ऐकत नाही, लोकांना माहीत नाही, कोणी काही बोलते, कोणी दारू पिऊन येते, कोणी झगडा करते. ह्या सगळ्या गोष्टी ह्या गोष्टी आहे. पण त्यातूनही आपल्याला मार्ग काढायचं. आमच्या गावातही भरपूर लोक आहे दारू पितात, आताही आहे, तेव्हाही होत आहे, हे चालू राहणार आहे. पण आपण जे यूथ आहो, आपल्यापाशी एक वेगळं व्हिजन असायला पाहिजे, है ना. आपण करू शकतो. हे जे काही पोरं गेले आहे यामधल्या प्रत्येकाला पंचायत राज माहीत आहे. आम्ही आता बाहेर असल्यामुळं कोणी पार्टिसिपेट करू शकत नाही गावातल्या याच्यामध्ये, कारण की हे आहे. पण तुम्हीसुद्धा कमसे जाऊन तर पहा काय चालू काय आहे. कारण जिथला आपला बेस आहे तिथून आपण घडू शकतो आणि बिघडू शकतो. घडणे आणि बिघडणे आपल्या हातीत आहे किंवा काही अंशी आपल्या परिस्थिती किंवा आपलं वातावरण जे आहे त्यामध्ये असतं. तर म्हणून शिक्षण हा जो आहे हा बेस मी निवडला आणि गावामध्ये लायब्ररी सुरू केली. तर लायब्ररी सुरू केली, तेही सुद्धा कोणाला तरी जाऊन भेटलो की आपल्याला असा प्रोग्राम सुरू करायचा आहे गावाच्या विकासासाठी. सुरुवातीला लोकांना हे कळायला मार्गच नाही. मी आणि माझा मित्र होतो जो प्रेमराज बोबडे आहे, आम्ही दोघं गावामध्ये प्रत्येकाच्या घरी फिरलो. म्हटलं पॅरेंट लोकांना समजून सांगितलं आमचं व्हिजन काय आहे. सुरुवातीला आमचा जो एम्फॅसिस होता, म्हणजे भर होता कोणत्या गोष्टीवर, एम्फॅसिस म्हणजे आम्ही जोर देत होतो की स्पर्धा परीक्षा करायची आणि मुलांना डायरेक्ट जॉबसाठी तयार करायचं, गव्हर्नमेंट जॉबसाठी. तर 2000 म्हणजे आमची जी तारीख ICSR ग्रुपच्या स्थापनेची तारीख आम्ही म्हणू शकतो की 22 जून 2018 ही तारीख आहे. त्यानंतर आम्हाला हे सगळं सेटअप करायला ते 2019 उजाडलं, जिथं आपण लायब्ररी सुरू केली. आम्हाला एक रूम भेटली एका ठिकाणी आणि तिथे आम्ही सुरू केलं. लायब्ररी इन द सेन्स कोणाच्या मनात कन्सेप्ट असं असते की यार बहुत सारा रॅक आहे, त्यामध्ये पुस्तक भरून आहे आणि ते आपल्याला रिलेट करत नाही. पुस्तकं अशी आहे, कोणत्या तरी मोठ्या महान लेखकाची पुस्तक आहे तिथे आणून ठेवले आहे आणि ते आपण कोणाला इच्छा असेल तर वाचेल, नाही तर ते राहील पडून. किंवा न्यूजपेपर येतात, ते न्यूजपेपर वाचू आणि ते असे पडून राहील. ज्याला वाटते गावातला एखादी बाबाजी येईल, बसेल, वाचेल, इकडून तिकडून पलटवेल, गोष्टी करेल आणि घरी जाईल. पण आपलं कन्सेप्ट हे नव्हतं. लायब्ररी सुरू करणे हे असं कन्सेप्ट नाही आहे, हे आपला मॉडेल नाही आहे. लायब्ररीचं मॉडेल म्हणजे असं आहे की आता काय झालं आहे, तुम्हालाही माहीत असेल की आपली जी प्रायमरी एज्युकेशन सिस्टीम आहे, बेस जो आहे, बेसचा FLN गडबड आहे. म्हणजे समजा FLN म्हणजे फाउंडेशनल लर्निंग अँड न्यूमरसी. असरचं कोणीतरी न्यूजपेपरमध्ये वाचलं असेल, असरचा अहवाल आला प्रथम आणि असरचा अहवाल आला आणि त्यामध्ये असं निष्कर्ष काढण्यात आला की 7वीपर्यंतच्या पोरांना वाचता येत नाही, आहे ना. 10वीपर्यंतच्या पोरांना साधी बेरीज वजाबाकी करता येत नाही. असं कुठंतरी ऐकलं असेल कुठंतरी. याचा अर्थ तुम्ही कोणीच न्यूजपेपर वाचत नाही कधीही अजूनमध्ये, है ना. काही बात नाही, सुरुवात तर होईल. आमच्या गावालाही होतं तसं. पण
सुरुवात करावं लागेल कुठून तरी. आता असं झालं की कोणतीही डिग्री घ्या त्यानंतर जॉब अवेलेबल आहे असं आपण म्हणू शकत नाही 100%. आणि रिसेशन सगळीचकडे आहे आणि आता ट्रम्पने जे काही गडबड केली आहे त्यामुळं सगळ्यांची वाट लागली आहे. हां, सोनं एवढं महाग झालं आहे आणि सगळे सोन्याच्या मागं पळाले. बाकीच्या ठिकाणचे जॉब तर कोणाला घेणदेण नाही आहे. न्यूजपेपर ते छापतात आणि न्यूज चॅनलवाले तुम्हाला माहीत आहे काय झाले आहे ना. तर त्यामुळं तो वेगळा पार्ट आहे. पण याचा अवसर आपल्याला असा होतो की इंटरनॅशनल लेवलवर ह्या घडामोडी घडत आहे त्यामुळं आपल्या लोकल लेवलवर असं होते की आपल्यासाठी त्या सुविधा येत नाही, सुविधा तयार होत नाही, शाळा चांगला तयार होत नाही. शाळेचा जो येणारा फंड आहे तो दुसऱ्या कोणत्या तरी एखादी कम्युनिटी हॉल बनेल किंवा दुसऱ्या कोणत्यातरी गोष्टी बनेल जिथे जो ग्रासरूट लेवलचा माणूस आहे, व्यक्ती आहे, एक मुलगी आहे, मुलगा आहे, याच्यासाठी जे गोष्टी करायच्या त्या गोष्टी होत नाही. जेव्हा माझी इंजिनिअरिंग सुरू होती तेव्हा OBCसाठी SC STसाठी सुद्धा खूप सारे हॉस्टेल अवेलेबल होते नागपूरमध्ये, अमरावतीमध्ये. चालायचे बहुत सारे पोरं त्याची हे घ्यायचे, त्याचा फायदा घ्यायचे. पण आता पहा तुम्ही मागच्या 10 वर्षामध्ये खूप सारे शाळा बंद झाल्या, हॉस्टेल्स बंद झाल्या. आणि मग काय आहे, माझ्यासारखा पोरगा ज्याला शिकायचं आहे, माझा चांगल्या कॉलेजला नंबर जरी लागत आहे, माझी राहण्याची खाण्याची सोय नाही आहे, तर मग मी म्हणजे अरे यार जाऊ दे माझी म्हणजे अवकात का प्रश्न तयार हो जाता. आपण जे मिडल क्लास नाही आहे, आपण लोअर मिडल क्लास बी नाही आहे, आपण त्याच्या खाली आहे. ठीक आहे, आपण फक्त आपली पार्टने थोपटून घ्यायची की मी मिडल क्लास आहे. हे आपल्या ब्रेनवर हॅमरिंग केली जाते की तुम्ही मिडल क्लास आहे, तुम्ही चांगले लोक आहे, तुमच्यापेक्षा गरीब आहे खूप, किंवा ज्यांची काही 2 वेळेची खाण्याची हे नाही आहे. असं नाही आहे, आपणही त्याच कॅटेगरीमध्ये लोअर मिडल क्लासच्या खाली आहो. कारण की उद्या जाऊन आपल्याला म्हटलं की ते जाऊन 50,000 फी भर, हां कॉलेजची फी 50,000 भर आणि 1,00,000 राहणे खाण्याची भर, तर हे इथल्यापैकी 99% लोकांना शक्य होणार नाही है ना. आपण तिथं मग आपली लायकी असूनसुद्धा आपण त्या तिथंपर्यंत पोहोचणार नाही. तर राहिलं मग आपण हायर एज्युकेशन घेणार नाही तर मग तशा ठिकाणी पोहोचणार नाही. 6 वर्ष मी गव्हर्मेंट जॉब केला, त्यानंतर मला वाटलं की आता हा प्रोग्राम तर गावामध्ये सुरू झाला होता. याद्वारे आम्ही एक मॉडेल तयार केला की असा की बाहेरून आपण कोणाला तरी पैसे द्यायचे 2-4 हजारांनी इकडे टीचर बोलवायचा आणि मी मुलांना शिकवायचं किंवा स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन करायचं. तसं होतच नाही, कारण की पैसेच नाही कोणाविषयी. मग काय करायचं, प्रत्येकामध्ये काही ना काही खासियत आहे. एव्हरी चाइल्ड इज स्पेशल है ना. कोणीतरी सितारे जमीन पर पिक्चर पाहिला असेल इथल्यापैकी कोणीतरी, त्याची टॅगलाईन आहे खाली एव्हरी चाइल्ड इज स्पेशल. तसंच आपलं आहे, आपल्याला खूप हुशार पोरं पाहिजे असं नाही आहे, पण आपल्याला पोरं असे पाहिजे जे जिनाई नाही, म्हणजे इमानदार आहे कोणासोबत, स्वतःसोबत. आणि आपली परिस्थिती आपल्या घरच्यांसोबत जे इमानदार आहे, ज्यांना लाईफमध्ये काहीतरी करायचं आहे, अशा पोरं आपल्याला पाहिजे, त्यांना आपण बनवू. इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे, इंग्लिशचा प्रॉब्लेम सॉल्व करू. ज्याला मॅथचा प्रॉब्लेम आहे ते सॉल्व करू. ज्याला काहीच नॉलेज नाही आहे त्याला नॉलेज त्याच्या डोक्यात टाकू. सगळे सोर्सेस आहे आपल्यापाशी. इथं बसलेला हा मॅथ खूप चांगला शिकू शकतो, MPSCचं मार्गदर्शन करू शकतो. 2 आहे, 1 मॅन अँड बहुत साऱ्या त्याच्या प्रतिभा आहे त्यामध्ये. आता जर इकडे विचारलं तर कोणापाशी इंग्लिश आहे, कोणापाशी सायन्स आहे. मग काय करायचं, हे जरा सस्टेनेबिलिटी म्हणतो आपण, शाश्वत विकास. शाश्वत विकास म्हणजे असं आहे की भाई आताही इस्तेमाल करायची एखादी गोष्ट आणि ते भविष्यातसुद्धा इस्तेमाल करण्यासाठी राहिली पाहिजे मागच्या लोकांसाठी है ना. त्याला म्हणतो सस्टेनेबल डेव्हलपमेंट इंग्लिशमध्ये. आणि यावर कोर्सेससुद्धा भरपूर आहे. तर जे कोर्सेस आहे अवेलेबल ते डेव्हलपमेंटशी रिलेटेड आहे. आता काय झालं आहे सांगतो, गव्हर्मेंट हळूहळू ह्या डेव्हलपमेंटची प्रोसिजर जी आहे, मिनिमम गव्हर्मेंट अँड मॅक्सिमम गव्हर्नन्स करायचं है ना. हे टॅगलाईन आहे गव्हर्मेंट ऑफ इंडियाची सध्याच्या कंडिशन मागच्या 8-10 वर्षापासून. पण आता मिनिमम गव्हर्मेंट म्हटलं म्हणजे काय, गव्हर्मेंटचे माणसं कमी आणि गव्हर्नन्स जास्त. गव्हर्नन्स करायचं म्हणजे जे प्रोग्राम आहे सेंट्रलाइज स्कीम आहे, सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम आहे, स्टेट गव्हर्मेंट स्कीम आहे. आता याला फरक सांगतो मी तुम्हाला. सेंट्रलाइज स्कीम म्हणजे अशी स्कीम की ज्याचा डायरेक्ट फंडिंग पूर्णपणे सेंट्रल गव्हर्मेंट करते, जशी मनरेगा आहे आपल्याला दिसणार आहे डोळ्यांनी. सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम आहे PM मातृवंदना योजना, जे गरोदर मातांसाठी चालवली जाते. आणि एक म्हणजे गव्हर्मेंट सेक्टर स्कीम आहे, म्हणजे स्टेट गव्हर्मेंट सेक्टर, जे जशी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आहे
हे फक्त स्टेट गव्हर्नमेंट चालवते आपलं. पण जर सेंट्रल गव्हर्नमेंटचं घ्यायचं झालं तर जल जीवन मिशन आहे, हर घर जल योजना, हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या त्यासाठी पैसा देतो. तर ह्या योजना राबवण्यासाठी मनुष्यबळ नाही आहे, मॅनपॉवर गव्हर्नमेंटपाशी माणसं नाही आहे, किंवा ते भरू इच्छित नाही आहे. हे दोन्ही गोष्टी एकसाथ आहे. त्यासाठी काय आहे, आता तुम्हाला सांगतो, NGOज खूप साऱ्या आहेत ज्या डायरेक्ट काम करते. कोणीतरी वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्ट ऐकलं असेल तुमच्या गावात काम झालं तर, संजीवनी इन्स्टिट्यूट फॉर एम्पॉवरमेंट अँड डेव्हलपमेंट, टाटा ट्रस्टचं नाव कोणी ऐकलं आहे ना. अशा ऑर्गनायझेशन आहे. आणि CSR आहे, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. म्हणजे आता गाडी कोण चालवते, गाडी इथे टू व्हीलर कोणाची आहे, हिरोची आहे की होंडाची आहे. तर हे जे मोठ्या मोठ्या कंपन्या आहे यांचं फाउंडेशन आहे, म्हणजे त्याला आपण CSR म्हणतो. अदानी फाउंडेशन आहे, रिलायन्स फाउंडेशन आहे, टाटा ट्रस्ट आहे, ICICI आहे, SBI आहे. जेवढ्या काही मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत ज्यांचं टर्नओव्हर 1000 करोड असते वर्षाचं टर्नओव्हर, ज्यांची स्वतःची संपत्ती 500 करोड आहे आणि मागच्या 3 वर्षात 5 करोडपेक्षा जास्त ज्यांचं प्रॉफिट आहे, त्यांना आपल्या प्रॉफिटच्या 2% अमाऊंट सोशल गोष्टी डेव्हलप करण्यासाठी वापरावं लागतं, कंपल्सरी आहे. त्यामुळं मग ते लोक आपल्याला असे मॅनपॉवर लागते जे इथूनही तयार होते. आणि आपण कोणाला तरी हे कोर्सेस माहीत नसेल पण MSW कोणाला तरी माहीत असेल इथे, आहे ना. त्या MSWलाच यांनी एक ॲडव्हान्स व्हर्जन दिलं. MSWमध्ये MSW केलेले बहुत सारे पोरं खाली राहतात, पण त्याची लेवलच तेवढा असते. पण हे जे कोर्सेस आहे यांना MA नाव दिलं आहे फक्त त्यांनी, पण हे त्याच्या वरचे आहे, MSWच्या वरचे कोर्सेस आहे. आणि ते आपल्याला डायरेक्टली अशा मोठ्या मोठ्या ऑर्गनायझेशनमध्ये जॉब देऊ शकतात. कारण की मी जेव्हा इंजिनिअरिंग झाल्यानंतर मी याच्यापैकी कोणत्याच कॉलेजमध्ये नाही शिकलो, पण यापेक्षाही एक चांगले कॉलेज आहे ते म्हणजे टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेस ते मुंबई, तुळजापूर, गुवाहाटी आणि हैदराबादला. तर तिथून मी मास्टर इन रुरल डेव्हलपमेंट केलं. ठीक आहे, मी मास्टर इन रुरल डेव्हलपमेंट केलं टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेस हैदराबादून. आणि तिथून मला डायरेक्ट त्यांनी उचललं अदानी फाउंडेशनमध्ये हेड ऑफिसमध्ये. आता मी 22 स्टेटचं काम पाहतो. माझ्या हाताखाली 1200 लोकांची मेन टीम आहे आणि त्यांच्या हाताखाली जवळपास 5-6 हजार आणखी असतील. 22 स्टेट, 6000 गावं आणि आणखी खूप सारे लोक आहे. 9.7 मिलियन पीपल, 97 लाख लोक त्यांच्यासोबत एक साथ काम करतो. त्याचं मॉनिटरिंग आमच्या ऑफिसमधून होतं. एवढ्या मोठ्या स्केलवर आपल्याला काम करायची संधी मिळू शकते. 700 करोडचा बजेट आहे, तो यावर्षी 900 करोड होईल. एवढा पैसा आपल्याला खर्च करायचा असते ऑल इंडिया लेवल. आणि हे संधी देऊ शकते आपल्याला हे एज्युकेशन. आपण छोट्या छोट्या ठिकाणी शिकून जाऊ शकत नाही. आता कोणी म्हणाल की आम्ही हे नाही करायचं आहे आपल्याला आणि मग जायचं आहे चांगल्या ठिकाणी. कारण की प्रत्येकाचा व्यक्तिपरत्वे व्यक्ती तितक्या प्रवृत्ती अशी गोष्ट आहे. व्यक्तिपरत्वे त्याचा इंटरेस्ट चेंज होऊ शकतो. आम्ही हे सांगितली म्हणजे इथे तुम्ही तुमच्यापैकी सगळेजण जाऊ इच्छित असेल असं होऊ शकत नाही. काही लोकांना बंदूकधारी बनायचं आहे, म्हणजे कोणाला मिलिटरीमध्ये जायचं आहे, तर कोणाला ऑफिसर बनायचं आहे, प्रशासनात यायचं आहे. मग कोणी MPSC द्या त्यासाठी माणसं आहे, UPSC द्या त्यासाठी माणसं आहे आपल्यापाशी. हे म्हणजे एवढीच टीम आम्ही नाही आहे, आमचे आणखी कनेक्ट आहे. ज्याला ज्या पद्धतीचं मार्गदर्शन पाहिजे, MBA केलेले सुद्धा आहे आमच्या गावामध्ये. आम्ही जो ग्रुप तयार केला आहे त्यामध्ये हेच होतं की गिव्ह बॅक टू सोसायटी. आपल्याला एक भावना तयार करायची आहे की मी जर बनलो आहे तर माझं थोडंसं का होईना कॉन्ट्रीब्युशन मी गावासाठी द्यायला पाहिजे. मी जर कल्चर केलं आहे तर मी पोरांना प्रोत्साहित करू शकतो की त्यांनी ॲग्रिकल्चर करायला पाहिजे. आणि ॲग्रिकल्चर झाल्यानंतर काय काय संधी उपलब्ध आहे, कुठे कुठे उपलब्ध आहे किंवा उपलब्ध नाही हे सुद्धा सांगू शकतो. एखाद्या पोराला खूपच एकदम फॅसिनेटेड आहे की भाई मला इंजिनिअरिंगच करायचे आहे, कारण की मग तो बाबापाशी पैसा है इंजीनियरिंग, मैं तो बनाऊंगा मेरे इसको बस इंजीनियरिंग बना के रखूँगा, है ना. तर आम्हाला माहीत आहे की इंजिनिअरिंग नंतर कुठे काय आहे. आम्ही त्याला अडवणार नाही, इंजिनिअरिंग करायचे कर बाबू, पण त्यानंतर तुझे काय हाल आहे हे मात्र आता सांगू शकतो. ठीक आहे. आणि काय म्हणतो, एखादा पोरगा जो गव्हर्मेंट इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये लागत असेल आणि 3-4 कॉलेजमध्ये लागत असेल, COEP पुणे, VGTI मुंबई, गव्हर्मेंट अमरावती,
ह्या 3 कॉलेजमध्ये जर नंबर लागत असेल तर तुम्ही जा गव्हर्नमेंट इंजिनिअरिंगला, नाहीतर जाऊच नका हे आम्ही सांगतो. कारण की प्रायव्हेटायझेशन ऑफ एज्युकेशन इतक्या मोठ्या प्रमाणात झाला आहे की तुम्ही प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये जाल तर तुमचं सगळं पैसा 7-8 लाख हे तर चालले जाईल. OBC असलं, आता रामदेव बाबा रायसोनी जे आहे ते डीम टू बी युनिव्हर्सिटी होतं, जे हरीशने सांगितलं, आता त्या स्वतः युनिव्हर्सिटी बनल्या. आता हम करे सो कायदा आहे त्यांचं. आता अव्वाच्या सव्वा कितीही फी घेऊ शकतात. ठीक आहे. त्या डीम टू बी युनिव्हर्सिटी होत्या तोपर्यंत UGC त्यांच्यावर काही ना काही वाच होता. रायसोनी आणि रामदेव बाबा ह्या स्वतःच युनिव्हर्सिटी बनल्या. आता ते बहुत झाले, तगड़ झाले. वो कुछ भी करेंगे और हमको देना पड़ेगा. पैसा है तो जाओ भाई. उसके बाद भी वो गॅरंटी नाही दे सकते की हम आपको प्लेसमेंट देंगे यानी जॉब देंगे. जॉबही दिला तरी तो किती देईल, 12,000 देईल की 15,000 देईल सांगता येत नाही, है ना. त्यामुळे तुमची जे काही आवड आहे त्यानुसार तुम्ही संपर्क साधू शकता. आणि हे तर आहेच, ज्याला काहीच पैसे खर्च नाही करून एकदम लविश लाईफ जगायचे आहे तो या इकडे. ज्याला पॉवर पाहिजे, पैसाही पाहिजे, तो MPSC UPSC करा, तेही माणसं आहे आपल्यापाशी, है ना. आणि ज्याला शस्त्रधारी बनायचं असेल तेही आहे आमच्या गावातले. BSFमध्ये आहे, आर्मीमध्ये आहे, ते डायरेक्ट करू शकतात तुम्हाला मार्गदर्शन. पण या व्यतिरिक्तसुद्धा फेलोशिप आहे. हे तर झालं एज्युकेशन. कोणाला एज्युकेशन नाही करायचं म्हणून डायरेक्ट लागायचं आहे जॉबवर. यार काहीतरी मला अर्निंग पाहिजे, कारण की माझ्या घरची परिस्थिती नाही आणि मी एवढं शिकवू शकत नाही. म्हणजे आपल्याला पैसे नसले तरी चालते, इथं नंबर लागला तर 100% स्कॉलरशिप भेटून जाईल, तर शिकणं होते. मग तरी कोणाला कंटाळा येते, यार काय इतक्या वर्ष अभ्यास केला ना, आता म्हणजे पुन्हा काय अभ्यास करायचा, अशी मानसिकता असू शकते कोणाची. त्यासाठी फेलोशिप्स आहे. पिरामल फाउंडेशनची गांधी फेलोशिप आहे, SBI फाउंडेशनची यूथ फॉर इंडिया फेलोशिप आहे, आणखी अशोका युनिव्हर्सिटीची मोठ्या फेलोशिप आहे. त्या फेलोशिप अशा आहे की त्यामध्ये सिलेक्शन झाल्यानंतर कोणाला 25,000, कोणाला 35,000, कोणाला 50,000, 60,000 असा स्टायफंड मिळतो 1 वर्ष 2 वर्षासाठी. त्यानंतर मग जॉब कंटिन्यू होऊ शकते. तर मला वाटते मी जी माहिती सांगितली ते ठीक आहे, पण फेलोशिपबद्दल आपल्यापाशी एक खास माणूस आहे जो रोहन आहे. तो आपल्याला आता सध्या पोस्टिंग आहे झुंझुनू जिल्हा जयपूरपाशी आहे, राजस्थानमध्ये. ठीक आहे. तर तो आपल्याला फेलोशिपबद्दल माहिती सांगेल. JNUबद्दल आणखी कोणाला काय माहिती आहे का? हां सांग. 1 मिनिट उभी राहा. ठीक आहे. तुझं नाव सांग पहिलं. माझं नाव नंदिनी पारवसे आहे. तशी तर मी टेक्निकलची स्टुडंट आहे. माझं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग सुरू आहे. पण JNU विषयी मला हे माहीत आहे की ती दिल्लीला एक युनिव्हर्सिटी आहे, जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी. आणि मोस्ट ऑफ द टाइम आपल्या देशात ज्या काही चळवळी होतात किंवा जे काही जर्नलिस्ट म्हणा किंवा पॉलिटिक्स म्हणा, इकॉनॉमिक्स म्हणा, किंवा जे काही पण मीडियाचे आहे, तर तिथून जे व्यक्तिमत्व घडते ते म्हणजे असं म्हणतात की देशाला हादरवणारं व्यक्तिमत्व असते. आणखी जेव्हा 2017च्या तेवढ्या काहीतरी 19 एक्झॅक्टली बरोबर आहे. बट तेव्हा जो CA अमेंडमेंटचा, जो सिटिझनशिप अमेंडमेंटचा ऍक्ट आला होता, त्यावेळी तिथे त्यांनी त्याच्या प्रोटेस्टमध्ये हे केलं होतं. तर त्यावेळेपासून मला थोडी आणखीच आवड वाटली त्या गोष्टीची. आणि मुळात असं म्हणायला गेलं तर चुकीचं ठरणार नाही की जेने म्हणून प्रत्येक जे व्यक्तिमत्व निघतं ते जर्नलिझम म्हणा, मीडिया म्हणा किंवा पॉलिटिकल या सगळ्या इश्यूजला समजून म्हणजे खरी डेमोक्रेसी काय असते हे JNU पासून शिकण्यासाठी. ठीक आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्यासाठी. खूप बरं वाटलं मला. JNUचं कौतुक ऐकून आणि माझंही कौतुक ऐकून. कारण सहजासहजी हां सुरू आहे इंजिनिअरिंग. माझं राममेघे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड मॅनेजमेंट बडनेरा अमरावती. बडनेरा. ओके. प्लेसमेंट आहे. इंटरेस्ट नाही आहे पण या इकडे. म्हणजे हे खुला आसमान आहे जिथे आपण जाऊ शकतो समोर, है ना. डेफिनेट जो कोणी इंटरेस्टेड आहे त्यासाठी हा खुला आसमान आहे. आणखी परवाचे 2-3 दिवसा अगोदर आम्ही IIT गुवाहाटीचे 2 पोरं, त्यांच्यासोबत आम्ही IIT गुवाहाटीचे 2 मुलं होते. IIT गुवाहाटीमध्ये डेव्हलपमेंट स्टडीज नावाची बाटली काढा. म्हणजे लिंक्डइन असं सोशल मीडिया आहे.
पण जनरली गावाकडे कोणी वापरत नाही, कारण की तो सगळ्या प्रोफेशनल लोकांचा कोर्स. ठीक आहे. लिंक्डइनवर एका विद्यार्थ्याने मला कॉन्टॅक्ट केला, सर आय रिक्वायर्ड इंटर्नशिप, आय हॅव सर्च लॉट ऑफ थिंग and lot of organization, but no one has replied me till now. So if you could help me, please do that. नंबरही शेअर केला माझ्यासोबत, ईमेल आय डी शेअर केली आणि मी एक दिवस वाचला, त्याला फक्त हाय केलं आणि म्हटलं ठीक आहे बघूया. याचा जवळ आला, इफ ही हॅज इंटेन्स डिझायर टू डू दॅट थिंग and he is approaching me, then there will be my responsibility to help him. म्हणजे त्याला आपण मदत करायला पाहिजे. जर तो जिनायची व्यक्ती आहे, त्याची खरंच इच्छा आहे म्हणून तर आला, रिप्लाय आला. त्याला म्हटलं की थोडं बॅकग्राऊंड सांग आणि काय करायचं आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये तुला पाहिजे. त्यांनी सांगितलं की सर मला वॉटर कन्झर्वेशन आहे, वुमन एम्पॉवरमेंट आहे, एन्व्हायरमेंटल कन्झर्वेशन आहे, किंवा हेल्थ सेक्टर आहे ना, सेल्फ हेल्प ग्रुप आहे, फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन आहे, ऑर्गॅनिक फार्मिंग आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मला एकत्र जर काही मिळत अनुभव तर तुम्ही मदत करा. म्हटलं ठीक आहे. त्या पोराला इंटर्नशिप मिळून गेली. ठीक आहे. इंटर्नशिप मिळाल्यानंतर त्यांनी मला सर माझा एक आणखी एक मित्र आहे, त्याला जेव्हा स्वतःला ऑफर केला त्यांनी म्हटलं सर आणखी एक मित्र आहे, आम्ही दोघं शोधत आहे. आणि त्यांनी जवळपास 150च्या वर ऑर्गनायझेशनला त्यांनी अप्रोच केलं, पण कोणी रिप्लाय दिला नाही. IIT गुवाहाटी म्हणजे आसाममध्ये IIT सारख्या ज्या संस्था आहेत तिथे शिकणाऱ्या मुलांना सुद्धा लोक व्हॅल्यू करत नाही, अशी कंडिशन. पण त्या मुलांना कॅलिबर होतं, टॅलेंट होतं, दोघा जणांना सुद्धा इंटर्नशिप दिली. तर त्यानंतर त्यांना माहीत पडलं की मी कोण आहे. म्हणजे मी एखादा ग्रुप चालवतो बाबा, असं त्यांना कळलं आणि त्यांना आवडलं आमचं काम. तर त्याच्यासोबत आम्ही आता एक ऑनलाईन सेशन ठेवलं होतं 19 तारखेला आपल्या ग्रुपसाठी. आणि त्यांनी खूप साऱ्या अपॉर्च्युनिटी सांगितल्या की तिथे कॅम्पस कसं आहे, तिथे आपण जाऊ कसं शकतो, एक्झाममध्ये जावं लागते, इंटरव्ह्यू कसा कंडक्ट होते आणि तिथे प्लेसमेंट कोणतं आहे. मिनिमम 6 लाखाचं पॅकेज आहे, त्यानंतर ते 21 लाखापर्यंत पॅकेज अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. तर आपल्याशी त्या व्यक्तीनं आणखी एका व्यक्तीला जोडलं, की तो महाराष्ट्रातला होता, सांगली जिल्ह्यात. म्हणजे बघा कनेक्शन कसे तयार होतं, एका व्यक्तीपासून दुसरा, दुसऱ्यापासून तिसरा. आणि ते म्हणजे काय म्हणतो आपण त्याला बिरादरी म्हणतो. आपली बिरादरी म्हणजे आपण म्हणतो आपल्या जातीचा व्यक्ती, पण ही बिरादरी वेगळीच आहे. प्रोफेशनल आणि एकदम त्याला काय म्हणते पॅशन असणारी बिरादरी. तर आपण तिकडे जाऊ शकतो, IIT गुवाहाटीमध्ये जाऊ शकतो, तिथे सुद्धा स्कॉलरशिप अवेलेबल आहे आणि एकदम टॉप लेवलचं एज्युकेशन घेऊन आपण चांगल्या फील्डमध्ये जॉब करू शकतो. कॉर्पोरेटमध्ये करू शकतो, सोशल तर आहेच, ग्राउंड लेवल करू शकतो, टॉप लेवलला करू शकतो. तर तुमच्यापैकी काही करू शकता. आता मी तुझं 1 मिनिट देतो ना, की काही जणांना असं वाटतं की इथे बसणाऱ्यापैकी काहीतरी एज कमी वाटत नाही. तिथे सगळं मास्टर डिग्री दिसत नाही. ग्रॅज्युएशन नंतर मास्टर, 12वी नंतर बॅचलर. जे 12वीत आहे किंवा जे 11वीत आहे, 10वीत आहे, ज्यांना आता माहीत पडतं त्यांनी डायरेक्ट त्याच्यासाठी तयारी करू शकतो. इमॅजिन करा तुम्ही बॅचलर डिग्री डायरेक्ट 10वी इथून होणारी गावातून बॅचलर डिग्री डायरेक्ट त्या तयारी करून घेतो. त्याच्या स्टेजेस आहेत. स्टेजेस असे आहेत की फॉर्म निघतो, आपण ते फॉर्म फिलअप करायचा, एक्झाम होते 3 महिन्यानंतर, काही जणांचा इंटरव्ह्यू होतो, काही जणांचा जर माझ्या गावाचा पोरगा आहे जो म्हटलं जेवढे जायचं त्याला 100पैकी 80% वर भेटले, त्याला इंटरव्ह्यू झाला, डायरेक्ट सिलेक्शन. ज्यांना थोडे कमी पडलं तर त्यांची इंटरव्ह्यू होतो, त्या इंटरव्ह्यूसाठी तयारी केली जाते. ते पोरं आहे सगळे इंटरव्ह्यूची तयारी करून गेले, त्यासाठी टीम आहे, आम्ही आहो, आणखी बाकीची बहुत सारी टीम आहे तिथे कनेक्टेड. तर त्यामध्ये आपला प्रोग्राम 12वीपासून सुरू होतो, पण त्याच्या आधी 5वीपासून सुरू होतो. आपण नवोदय जे आहे ना, नवोदय 5वीमध्ये असते, ते 8वीमध्ये सुद्धा असते. नवोदयला जाण्यासाठी 2 चान्सेस असतात आणि त्यामध्ये सुद्धा आपण तयारी करून घेऊ शकतो. त्यांना इंटरेस्टेड आहे तर आपण नवोदयमध्ये सुद्धा मित्र आहेत, जे आता टाटा सारख्या, व्होल्टास सारख्या, ब्लू स्टार सारख्या मोठमोठ्या कंपन्या आहेत तिथे काम करत नवोदयमधून घेतो आहे ना. ते इंटरेस्ट असते, त्यामुळे प्रत्येक एज वाल्यांसाठी काहीतरी आहे आणि ते येऊ शकतात, जोडू शकतात.